नमस्कार मंडळी, या भागात आपण साबुदाणा खिचडी कशी करायची ते पाहूया। त्यासाठी लागणारे साहित्य इथे साबुदाणा एक रात्र भिजवून घेतला आहे, मीठ, बटाटा, मिरची, जिरं, दाण्याचा कूट आणि फोडणीसाठी तूप। इथे तूप गरम झालेलं आहे, त्यात जिरं, मिरची, बटाटा शिजवून घ्यायचा। इथे बटाटा शिजलेला आहे, त्यात आता आपण घालू साबुदाणा भिजलेला। तसेच दाण्याचा कूट, एकत्र करून घेऊया। त्यात चवीनुसार मीठ, साखर। आता यावर प्लेट ठेवून याला एक वाफ काढून घेऊ। आपल्या साबुदाणा खिचडीला एक वाफ काढून घेतलेली आहे। साबुदाणा मऊ होईपर्यंत आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे। जर एका वाफेत मऊ झाला नसेल तर तुम्ही अजून एक वाफ काढून घेऊ शकता। आपली साबुदाणा खिचडी तयार झाली आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।